नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो. आज आपण टाइप्स ऑफ मशीन लर्निंग बघणार आहोत. जर कोणी कालचा व्हिडिओ बघितला नसेल, जो लेटेस्ट व्हॉट इज द टाइप्स ऑफ व्हॉट इज अ मशीन लर्निंग, तर तो नक्की बघावा. आणि त्याही अगोदर मी जरा मशीन लर्निंग बद्दल ओव्हरव्ह्यू दिलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघावा. तर मी पुन्हा एकदा सांगतो, बिफोर अंडरस्टँडिंग द टाइप्स ऑफ मशीन लर्निंग, अंडरस्टँड व्हॉट इज मशीन लर्निंग. तर आज आपण बघणार आहोत टाइप्स ऑफ मशीन लर्निंग. सो मेनली जर आपण बघायला गेलो तर याच्यातली ब्रॉडली 3 प्रकारचे टाइप्स आपल्याला मशीन लर्निंग मध्ये भेटतात. जर एकदम हाय लेवलला बघायला जर गेलं तर फर्स्ट टाइप आहे ट्रेन विथ द ह्युमन सुपरविजन. ट्रेन विथ द ह्युमन सुपरविजन म्हणजे काय, की अशा टाइपचा मशीन लर्निंग ज्याच्यामध्ये वी हॅव अ ह्युमन सुपरविजन, मीन्स द डेटा इज लेबल ऑर नॉट. सो त्याचे काही सब डिव्हिजन आहेत, डिटेलमध्ये आपण बोलूच, बट त्याचे काही सब डिव्हिजन आहेत: सुपरवाइज, अनसुपरवाइज, सेमी सुपरवाइज अँड रिएन्फोर्समेंट लर्निंग. सो ब्रॉडली दिस इज अ फर्स्ट टाइप. सेकंड टाइप इज अ वेदर ऑर नॉट लर्न इन्क्रिमेंटली ऑन फ्लाय. म्हणजे आपण जे काही मशीन लर्निंग अल्गोरिदम ट्रेन करतो, वेदर इट इज इन्क्रिमेंटली ट्रेन, that means online, or it is a batch type of learning, that is also a second type. And the third type of machine learning is nothing but the comparing the new data points to known data points, that is called as a instance based learning. So whenever we have a algorithm, whenever it trains, okay, it always try to compare the new data points with the known data points. That type of machine learning called as a instance based machine learning. And if we are detecting the patterns in the training data, म्हणजे आपल्याकडे जो काही ट्रेनिंग डेटा आहे त्याच्यामधला जर आपण पॅटर्न्स डिटेक्ट करायला जर चालू केले, तर दॅट इज कॉल्ड ॲज अ मॉडेल बेस्ड लर्निंग. आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त ह्या फर्स्ट टाइप वरती कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. सो मेनली आज जर आपण इंडस्ट्रीमध्ये जर बघितलं तर मेनली आपण हे दिस टाइप ऑफ मशीन लर्निंग वी आर हेवीली यूज: सुपरवाइज, unsupervised, semi-supervised, and reinforcement learning. However, these trainings, these are the also a part of, but these are somewhere included in this. ह्या ट्रेनिंग मध्येच हे काय केले जातात, इन्क्लूड केले जातात. समजलं? सो दीज आर द ब्रॉडली. आता मी फक्त तुम्हाला त्यांची नावं सांगितलीत, पण एक्झॅक्टली नेमकं काय, सुपरवाइज म्हणजे काय, अनसुपरवाइज म्हणजे काय, सेमी सुपरवाइज म्हणजे काय, रिएन्फोर्स लर्निंग काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके. सो फर्स्ट मी जसं सांगितल्याप्रमाणे फर्स्ट बघूया व्हॉट इज सुपरवाइज लर्निंग. आता आपल्याला त्या शब्दामध्येच कळतं सुपरवाइज म्हणजे याचा अर्थ काय. सुपरवाइज म्हणजे काय, की असं टाईपचं मशीन लर्निंग जे कोणी सुपरवाइज करते. सुपरवाइज म्हणजे काय, वी हॅव अ टीचर. ओके. सो व्हॉट इज मीन बाय टीचर, वी आर सेंडिंग अ डेटा विच हॅज अ लेबल. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये सांगितलं की वी हॅव द ट्रेनिंग डेटा सेट, वी हॅव द data set, right? We have the data set. So that data set means what? It contains a mail with also it has a label. Label म्हणजे काय, whether it is a spam or not spam. ओके. जेव्हा आपल्याकडे असा डेटा सेट असतो त्याला आपण म्हणतो सुपरवाइज लर्निंग. आता तुम्ही एक्झाम ह्या डायग्राम मध्ये बघत असाल की आपल्याकडे एक ट्रेनिंग सेट आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेल्स आहेत. Those mails marked with the green tick mark called as a not spam, and those are marked with the red symbol called as a spam email. ओके. सो आपल्याकडे ऑलरेडी असा डेटा आहे आणि आपण तो डेटा काय करतोय, अल्गोरिदमला देतोय. म्हणजे ऑलरेडी ट्रेन डेटा आपण काय देतोय, सॉरी नॉट लेबल डेटा आपण अल्गोरिदमला देतोय. दॅट टाइप ऑफ मशीन लर्निंग कॉल ॲज अ सुपरवाइज मशीन लर्निंग. आणि मग आपण अल्गोरिदमला सांगतोय की आता मी तुला नवीन ईमेल पाठवतोय, तू आयडेंटिफाय कर इट इज अ स्पॅम आहे की नॉट स्पॅम. सो व्हेनेवर द ट्रेनिंग सेट इन्क्लूड अ डिझायर सोल्युशन. डिझायर सोल्युशन म्हणजे काय, टार्गेट वन, whether it is a spam or not, that is called as a
supervised, and that desired solution generally called as a label. आता मशीन लर्निंग इंडस्ट्रीमध्ये, AIML इंडस्ट्रीमध्ये हे दोन टर्म्स खूप वेळा तुम्हाला ऐकले येतील. एक असतं फीचर्स आणि दुसरं असतं लेबल. सो फीचर हे स्पेसिफिकली कशासाठी बोललं जातं, तर ते बोललं जातं जो काही आपल्याकडे डेटा, जे काही आपल्याकडे फीचर्स असतात. फीचर्स म्हणजे काय, व्हेरिएबल्स. फॉर एक्झाम्पल लेट्स से मला हा स्पॅम आहे की नाही हे आयडेंटिफाय करायचंय, बरोबर. तर त्याचे काही टर्म्स असतील, जसं की फॉर एक्झाम्पल ईमेल बॉडी, ईमेल हेडर. सो ईमेल बॉडी, ईमेल हेडर हे काय झाले, फीचर्स झाले. ओके, ते काय झाले, ते फीचर्स झाले. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ फीचर्स. आणि तो स्पॅम आहे की नाही, बरोबर, तो तो झाला लेबल. सो फीचर्स अँड लेबल्स हे दोन टर्मिनॉलॉजी लक्षात ठेवा. आता ह्या सुपरवाइज मशीन लर्निंग मध्येच तुम्हाला काही खूप टाइप्स ऑफ अल्गोरिदम आपल्याला बघायचे. आता मी ज्या टाइपचं मशीन लर्निंग अल्गोरिदम मी तुम्हाला सांगितलं, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम. क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम म्हणजे काय, तर याच्यामध्ये आपण काय करतोय, क्लासिफाय करतोय. दोन दोन गोष्टींमध्ये क्लासिफाय करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, जसं की मी तुम्हाला काल एक सांगितलं होतं की ट्यूमर आहे की नाही ब्रेनमध्ये, दिस इज कॉल्ड ॲज अ क्लासिफिकेशन अल्गोरिदम. क्लासिफिकेशन टाइप ऑफ मेल स्पॅम आहे की नाही, ओके, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्लासिफिकेशन. मग अगेन याच्यामध्ये मल्टी क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम पण असतात आणि बायनरी टाइप ऑफ क्लासिफिकेशन पण असतात. अंडरस्टूड. सो दिस इज कॉल्ड ॲज अ क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम. मग आपण फक्त क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदमच करतो का, नाही. वी आर ऑल्सो लुकिंग ॲट द रिग्रेशन टाइप ऑफ अल्गोरिदम ॲज वेल. रिग्रेशन म्हणजे याचा अर्थ काय, वी आर ट्राइंग टू प्रिडिक्ट द व्हॅल्यू. ओके, रिग्रेशन म्हणजे काय, आपण काय करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये व्हॅल्यू फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतो. एक सिंपल एक्झाम्पल देतो. फॉर एक्झाम्पल, चला, माझ्याकडे एक असा बिझनेस प्रॉब्लेम आहे ज्याच्यामध्ये मला कारची प्राइस काय करायची, प्रिडिक्ट करायची. आता कारची प्राइस ही काय हो आणि नाहीच्या आन्सर मध्ये असू शकते का, नाही. कारची प्राइस ही 100, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख असू शकते. इट डिपेंड्स ऑन व्हॉट, अगेन, फीचर्स. फॉर एक्झाम्पल, ती मायलेज किती देते, तिचं एज किती झालंय, तो कोणता ब्रँड आहे, दीज आर दी का, अगेन, कॉल ॲज अ फीचर. डिपेंड ऑन दिस फीचर वी कॅन कॅल्क्युलेट द प्राइस ऑफ द कार. आता मला सांगा, याच्यामध्ये लेबल काय असेल मग, बरोबर, याच्यामध्ये लेबल असणार आहे प्राइस ऑफ द कार. सो मी कम्प्युटरला काय देणार, परत असा डेटा सेट देणार ज्याच्यामध्ये ह्या 3 फीचर्स असतील, मायलेज, एज आणि ब्रँड. दॅट इज ऑल्सो कॉल ॲज अ प्रिडिक्टर, बाय द वे. काही जण प्रिडिक्टर मध्ये यूज करतात, काही जण फीचर्स मध्ये यूज करतात. दोन्ही टर्म्स सारखेच आहेत. सो दीज आर कॉल अ फीचर. आणि इथं काय असेल, माझी प्राइस असेल. आणि प्राइस कशी असेल, 1 लाख. ओके, जर हे 3 फीचर असेल तर याची प्राइस 1 लाख. हे जर ह्या प्रकारची याची जर व्हॅल्यू असेल त्याची 2 लाख. समजा मायलेज 20 किलोमीटर पर आवर असेल, एज 1 इयर असेल, ब्रँड समजा मर्सिडीज असेल तर त्याची प्राइस झाली 50 लाख. मग मर्सिडीज मध्ये पण अनेक व्हेरियंट्स येतात. त्या प्रकारे त्यांची व्हॅल्यू, व्हेरिएबलची इन्फॉर्मेशन देऊन त्याची व्हॅल्यू ही चेंज होत जाते. सो दिस टाइप ऑफ प्रॉब्लेम कॉल ॲज अ रिग्रेशन टाइप ऑफ प्रॉब्लेम. आय होप. सो मी परत एकदा रिवाइज करतो. मशीन लर्निंग मध्ये आपण आता सुपरवाइज मशीन लर्निंग बघतोय. सुपरवाइज मशीन लर्निंग म्हणजे काय, द डेटा हॅव्हिंग अ लेबल्स. द डेटा हॅव्हिंग द लेबल्स कॉल ॲज अ सुपरवाइज मशीन लर्निंग. त्याच्यामध्ये पण सुद्धा ब्रॉडली दोन प्रकारचे टाइप्स आहेत. एक असतं क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम, सेकंड असतं रिग्रेशन टाइप ऑफ अल्गोरिदम. क्लासिफिकेशन मध्ये आपण काय करतो, वी ट्राइंग टू आयडेंटिफाय द क्लास ऑफ द प्रॉब्लेम. क्लास ऑफ द प्रॉब्लेम, वेदर इट इज अ स्पॅम और नॉट स्पॅम. एक्झाम्पल सांगतोय. ओके, इट कॅन बी मल्टी क्लास क्लासिफिकेशन और बायनरी क्लास क्लासिफिकेशन, डिपेंड ऑन द प्रॉब्लेम स्टेटमेंट. दुसरा टाइप ऑफ मशीन लर्निंग अल्गोरिदम असतो ज्याला आपण म्हणतो रिग्रेशन टाइप ऑफ अल्गोरिदम. ओके, ज्याच्यामध्ये आपण काय करतो, व्हॅल्यू प्रिडिक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासाठी मी कोणता एक्झाम्पल सांगितलं मित्रांनो, प्रिडिक्ट द प्राइस ऑफ द कार. आणि अजून एक खूप बेस्ट एक्झाम्पल आहे, प्रिडिक्ट द हाऊस ऑफ द प्राइस हाऊस. ओके, हाऊस ऑफ द प्राइस. ठीक आहे, हे पण एक एक्झाम्पल आपण जनरली लक्षात ठेवण्यासाठी करू शकतो. आता हे जर झाले मेन ब्रॉडली याचे नाव, पण याच्यासाठी सुद्धा क्लासिफिकेशन आणि रिग्रेशनसाठी काही स्पेसिफिकली अल्गोरिदम्स डेव्हलप झालेले आहेत. तर ते कोणते कोणते अल्गोरिदम्स आहेत,
The first आहे k-nearest neighbor, linear regression, logistic regression, बरोबर, SVM, that is support vector machine, decision tree and random forest, boosting algorithm, gradient boost, ADA boost, XG boost. आता याचेही खूप काही टाइप ऑफ बुस्टिंग अल्गोरिदम आहेत, ते आपण बघू. न्यूरल नेटवर्क. सो आपण येणाऱ्या काळामध्ये आपण हे अल्गोरिदम्स डिटेलमध्ये लर्न करणार आहोत. आणि आपण आपले जो प्रॉब्लेम आहेत, क्लासिफिकेशन टाइप ऑफ प्रॉब्लेम, रिग्रेशन टाइप ऑफ प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा काय करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. आता ही काही नावं लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे. फक्त लक्षात ठेवा, दीज आर दी सपोर्टिव्ह अल्गोरिदम्स फॉर द सुपरवाइज. मे बी तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये विचारू शकतात की व्हॉट आर द सुपरवाइज अल्गोरिदम यू नो. ओके, सो दीज आर द टाइप ऑफ सुपरवाइज अल्गोरिदम. समजलं? ओके, आता आपण जाऊया अनसुपरवाइज. सुपरवाइज समजलं. नाउ लेट्स मूव टू द अनसुपरवाइज अल्गोरिदम. ओके, आता अनसुपरवाइज अल्गोरिदम म्हणजे काय? अनसुपरवाइज अल्गोरिदम म्हणजे ज्याच्यामध्ये वी हॅव द डेटा बट विच इज अ अनलेबल. डेटा इज अनलेबल. आता एक तर कळालंय, लेबल म्हणजे काय, ज्याच्यामध्ये टार्गेट व्हेरिएबल आपल्याला दिला असतो. मग अनसुपरवाइज म्हणजे काय? एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट. वी डोंट हॅव टार्गेट लेबल. टार्गेट लेबल म्हणजे काय? आपल्याकडे सांगितलेलंच नाहीये की की ईमेल दिलेला आहे, पण हा स्पॅम आहे की नॉट स्पॅम आहे, याची इन्फॉर्मेशनच आपल्याला दिलेली नाही आहे. अशा टाईपचा अल्गोरिदम, अशा टाईपचे लर्निंग जेव्हा मशीनला आपण करायला सांगतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ अनसुपरवाइज मशीन लर्निंग प्रॉब्लेम. समजलं? सो सिस्टीम ट्राय टू लर्न विदाउट अ टीचर. सिस्टीम ट्राय टू लर्न विदाउट अ टीचर. डेफिनेटली आपण एक्झाम स्कूलमध्ये जर बघितलं तर टीचर आपल्याला शिकवतात की असं असेल तर असं करा, अशा प्रकारचे मॅथमॅटिकल प्रॉब्लेम आले तर अशा प्रकारे सॉल्व्ह करा, शिकवतात. पण अनसुपरवाइज मध्ये टीचरच नाहीये, त्यांनी आपल्याला सांगितलंच नाही की कसं सॉल्व्ह करायचं, आपल्याला आन्सरच माहित नाहीयेत. सो अशा प्रकारचा डेटाच्या वेळेस आपण मशीनला देतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ अनसुपरवाइज लर्निंग. जर एक सिंपल एक्झाम्पल द्यायचं झालं, देर इज अ वन क्लायंट who come to me and ask me, give me the answer, what type of peoples are visiting to my blog site. एक क्लायंट आहे, त्याची एक ब्लॉग साईट आहे, खूप फेमस ब्लॉग साईट आहे. आणि त्याला हे आणायला, त्यांनी मला हे रिक्वेस्ट सांगितले की युझिंग मशीन लर्निंग आन्सर मी व्हॉट टाइप ऑफ प्रॉब्लेम्स आर व्हिजिटिंग माय ब्लॉग साईट. ओके, सो आय हॅव ओनली द पीपल्स डेटा, but I don't have what type of peoples are visiting. So असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मला लगेच क्लिक झालं, दिस इज अ अनसुपरवाइज मशीन लर्निंग. मग याच्यामध्ये माइट बी असू शकतं, सो व्हॉट दिस टाइप ऑफ अप्रोच आय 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 मी सॉल्व्ह करेल विथ द हेल्प ऑफ अनसुपरवाइज लर्निंग. कळालं? आता याच्यामध्ये सुद्धा काही टाइप्स आहेत. कोणते कोणते टाइप्स आहेत? सॉरी, या अनसुपरवाइज लर्निंग मध्ये आपण सॉल्व्ह करताना काही अल्गोरिदम यूज करतो. दॅट अल्गोरिदम मेनली कॉल ॲज अ क्लस्टरिंग टाइप ऑफ अल्गोरिदम. म्हणजे आपण काय करतो, मला माहिती आहे की माझ्याकडे माहित नाही कशा आन्सर लेबल काय आहे, सो आय विल ट्राय टू क्लस्टर दॅट डेटा. ओके, फॉर एक्झाम्पल लेट्स से फीचर 1 फीचर 2 माझ्याकडे आहे, त्यांचं एज ग्रुप. सो अकॉर्डिंग टू द एज ग्रुप आय एम ट्राइंग टू ग्रुप देम. Okay, according to their reading habits I'm trying to group them. Okay, so feature 1 might be, let's say, reading habits, feature 2 might be, let's say, age group. So I know that the peoples who having the less age, from age between 0 to 10, they love to read the comic book. They love to read comic book. From age group 10 to 20, they love to read something called at, scientific book or innovative book or some kind of love story books. These are the age group after a 22, they are more love to something kind of innovative book. And all type of age group loves to read the general book. So I have only these features. So using the clustering technique called as a K-means clustering, DB scan clustering, hierarchical clustering, I'm able to
I able to solve the statement, प्रॉब्लेम स्टेटमेंट ऑफ द क्लायंट आस्क. मला क्लायंटने काय सांगितलं होतं की मला मला सांग की कोणत्या प्रकारचे लोक माझ्या साईटला व्हिजिट करतात. फक्त मला त्याने काय दिले, हे फीचर्स दिलेत. कोणते फीचर्स दिलेत? एज ग्रुप आणि कोणत्या टाईपचे तो एज ग्रुप वाचतोय. बेस्ड ऑन दॅट I can able to solve the problem. This type of algorithm called as a clustering based algorithm. समजलं? ओके. नाव आपण हे पण अल्गोरिथम्स डिटेलमध्ये येणाऱ्या काळामध्ये बघणार आहोत की हे अल्गोरिथम कशा प्रकारे क्लस्टर फॉर्म करतात. लेट्स मूव्ह टू द नेक्स्ट टॉपिक. नेक्स्ट आहे अनोमली डिटेक्शन. आता अनोमली डिटेक्शन सुद्धा इट इज अ काइंड ऑफ अनसुपरवाइज लर्निंग. अनोमली डिटेक्शन म्हणजे काय? अनोमली डिटेक्शन म्हणजे फॉर एक्झाम्पल क्रेडिट कार्ड फ्रॉड डिटेक्शन. आता क्रेडिट कार्ड फ्रॉड डिटेक्शन मध्ये काय होतं आपल्याला माहिती, ज्यावेळेस क्रेडिट कार्ड फ्रॉड डिटेक्शन होतं त्यावेळेस त्याचे ट्रान्झॅक्शन्स होतात आणि आउट ऑफ 100 ट्रान्झॅक्शन एक ट्रान्झॅक्शन असतं जे फ्रॉड ट्रान्झॅक्शन असतं. सो देअर बिहेवियर इज अ डेफिनेटली काय असणार आहे, अनलाइकली असणार आहे दॅन अदर बिहेवियर, अदर ट्रान्झॅक्शन्स. बरोबर. सो टू फाइंड द अनोमली वी आर युझिंग अनसुपरवाइज मशीन लर्निंग. ओके. जर तुम्ही ह्या डायग्राम मध्ये बघितलं तर दीज आर कॉल वॉट ट्रेनिंग इन्स्टन्सेस. ओके. अँड दीज आर कॉल ॲज अ गुड ट्रान्झॅक्शन. नाउ this is a bad transaction which is away from this transaction. So this is called as a anomaly. So anomaly detection find out करण्यासाठी सुद्धा आपण अनसुपरवाइज काय करतो, अप्रोच यूज करतो. कारण जे anomaly असतात ते ऑलवेज काय असतं, दुसऱ्या ग्रुप पासनं वेगळं असतं. आपण म्हणतो ना वेगळा, सगळ्यात वेगळा. ओके. सो अशा प्रकारे सुद्धा तो वेगळा फाइंड आउट करण्यासाठी, ओके, आउटमॅन आउट फाइंड आउट करण्यासाठी सुद्धा आपण काय करतो, अनसुपरवाइज लर्निंगचा उपयोग करतो. आता मी डिटेलमध्ये जात नाही, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण याच्याविषयी लर्न करूया. सो अगेन दुसरा एक्झाम्पल काय आहे, कॅचिंग द मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट्स. अशा प्रकारचा टाइप ऑफ अल्गोरिदम प्रॉब्लेम फाइंड आउट करण्यासाठी आपण सुद्धा अनसुपरवाइज यूज करतो. नेक्स्ट आहे व्हिज्युअलायझेशन अँड डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. सो दिस टाइप ऑफ प्रॉब्लेम इज ऑल्सो फॉल्स अंडर द अनसुपरवाइज मशीन लर्निंग. मग याच्यामध्ये कोणते कोणते टाइप्स आहेत? पीसीए, कर्नल पीसीए, लोकल लिनियर एम्बेडिंग, टिझनी दॅट इज टी डिस्ट्रीब्युटेड स्टोकॅस्टिक नेबर एम्बेडिंग. आता व्हिज्युअलायझेशन अँड डायमेन्शनॅलिटी रिडक्शन म्हणजे काय? व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय? जेव्हा आपल्याकडे डेटा येतो कोणताही, त्यावेळेस आपण तो व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न करतो. ओके. दॅट व्हिज्युअलायझेशन मेथड इज अगेन कॉल ॲज अ अनसुपरवाइज लर्निंग. नेक्स्ट आहे डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. डायमेन्शनॅलिटी रिडक्शन म्हणजे काय? आता मी तुम्हाला जे काही एक्झाम्पल सांगितले ते खूप सिंपल सांगितले, बट रिअल वर्ल्ड केसमध्ये आपल्याला भरपूर फीचर्स येतात. दोज फीचर्स मे बी अराउंड फ्रॉम 1 to 1000 फीचर्स, राईट. आणि प्रत्येकाची व्हॅल्यू त्या आपल्या खाली दिली असते. अँड देन इट इज व्हेरी डिफिकल्ट टू apply machine learning on this multi-dimensional data. Okay, and it is also hard to visualize those multi-dimensional data. So to reduce the dimensionality we use this technique. आणि का रिडक्शन करायची? If you don't reduce it, it will take the lot of memory of your computer. This is the first problem. Second problem, performance of your machine learning algorithm is very less. ओके, इज व्हेरी लेस, बिकॉज परफॉर्मन्स ऍट द एंड हे खूप इम्पॉर्टंट असतं जेव्हा पण आपण एमएल अल्गोरिदम इम्प्लिमेंट करतो. अँड मे बी रिझल्ट्स आर नॉट गुड. So to reduce the dimensional reduction, we use the dimensionality reduction technique, mainly called as a PCA and TISNI. ओके. सो ह्या काइंड ऑफ अप्रोचला आपण सुद्धा काय म्हणतो, अनसुपरवाइज लर्निंग आपण म्हणतो. आता जर ही तुम्ही डायग्राम जर बघितली तर ह्या डायग्राम मध्ये तुम्हाला कळेल की हाऊ unsupervised learning help to visualize. See, this picture called as a car. This picture is called as a something. आता मला इथे दिसत नाही, डायग्राम्स खूप छोटी असल्यामुळे, बट ट्रक, ओके, हॉर्स. सो unsupervised learning is help to segregate the data, helps to identify the what type of data and how the relation between one data to other data. ओके. एका डेटाचं दुसऱ्या डेटाबरोबर रिलेशन फाइंड आउट करण्यासाठी सुद्धा आपल्याला अनसुपरवाइज लर्निंग काय करतं, मदत करतं. कळालं?
ओके. दुसरं अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, की डायमेन्शनॅलिटी रिडक्शन करतो म्हणजे नेमकं आपण काय करतो? तर आपण काय करतो? आपण मर्ज करतो हायली कोरिलेटेड फीचर. म्हणजे काय करतो आपण, की फॉर एक्झाम्पल सपोज करा आपल्याकडे कार आहे, मायलेज आहे आणि एज आहे. बरोबर? आता आपल्याला माहिती आहे, कारचं जसं-जसं एज वाढेल, ओके, तसं-तसं त्याचं मायलेज काय होईल? कमी होत जाईल. म्हणजे हे काय आहेत? दीज आर द को-रिलेटेड फीचर अँड इफ वी आर पासिंग बोथ फीचर्स टू द अल्गोरिदम, ओके, इट मे इन्क्रीज द इट मे lower the performance of. So मी काय करतो? I'll merge those two feature and create the new feature called as a car wear and tear. This is called as a feature extraction. यामुळे काय झालं? जेव्हा मी मायलेज आणि एज पाठवत होतो, दिस इज कॉल्ड एज अ टू डायमेन्शनल डेटा, राइट? बरोबर आहे ना? मायलेज एक, एज दुसरं म्हणजे हा काय झाला? टू डायमेन्शनल डेटा. बट हाऊ कॅन आय रिड्यूस द डायमेन्शनॅलिटी? मी 2Dचं जेव्हा 1D करेल, याचा अर्थ काय झाला? तो झाला डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. मग हाऊ कॅन आय रिड्यूस? I'll follow the technique called as a feature extraction and then come up with the one feature called as a car wear and tear. I'll apply some mathematical relation between them. मी असं म्हणेन की 10 इयर असेल आणि समजा त्याचं एज 10 इयर असेल आणि मायलेज 5 असेल, तर त्याची व्हॅल्यू कार्स अँड विअर स्टेअरची व्हॅल्यू समथिंग 5 येईल आणि अप्लाय. आपण बघूया ते कसं करतात डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. सो इन्स्टेड ऑफ युजिंग 10 and 5 both, I'll use only 5. Make it simple. बरोबर, मेक इट सिम्पल. सो टू डायमेन्शनल डेटा बिकम्स वन डायमेन्शन. दिस इज कॉल्ड ॲज अ डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. याचा फायदा काय? अगेन आय सेड की लेस मेमरी अँड फास्टर परफॉर्मन्स. सो हे कोरिलेशन कसं फाइंड आउट करायचं? त्यासाठी कोरिलेशन मॅट्रिक्स यूज केले जातात. त्यासाठी अनेक अनेक वेगवेगळ्या सायंटिस्टनी वेगवेगळे अप्रोच सांगितले, ते आपण येणाऱ्या काळामध्ये बघूया. ओके. सो पुन्हा एकदा रिमेंबर ठेवा, डायमेन्शनल रिडक्शन इज अ अनसुपरवाइज लर्निंग. नेक्स्ट आहे असोसिएशन रूल. ओके. दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ अनसुपरवाइज लर्निंग. म्हणजे याच्यामध्ये आपण काय करतो? मेनली दीज आर द टू टाइप ऑफ असोसिएशन रूल, अप्रायोरी अँड एस्केलेट. असोसिएशन रूल म्हणजे नेमकं आपण काय करतो? आपल्याकडे जो काही डेटा आहे, त्याला आपण डिग डाउन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपण फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतो रिलेशन बिटवीन द फीचर्स. फॉर एक्झाम्पल, जर एक्झाम्पल द्यायचं जर झालं, यु नो, आपण जेव्हा फ्लिपकार्ट म्हणा किंवा Amazon म्हणा, त्याच्यावरती जेव्हा आपण काही सर्च करतो, तर आपल्याला एक त्याच्या खाली इन्फॉर्मेशन येते, की तुम्ही जर हे बाय करताय, तर तुम्ही हे पण बाय करा. कारण बाकीची लोकं सुद्धा ते बाय करतात आहेत. किंवा फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं, तर जेव्हा जेव्हा पण आपण सुपर मार्केटमध्ये जातो, तेव्हा सुपर मार्केटमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस आपण पोटॅटो चिप्स घेतो, ओके, तेव्हा आपण टोमॅटो सॉस सुद्धा घेण्याचा काय करतो? प्रयत्न करतो. सो अशा टाइपच्या अल्गोरिदमला आपण असोसिएशन टाइप ऑफ अनसुपरवाइज्ड लर्निंग बघतो. म्हणजे एक सुपरमार्केट डीलर आला आणि मला म्हटला, की मी असे कोणते आयटम्स माझ्याकडे ठेवू जेणेकरून माझी विक्री वाढेल. ओके. तर हे ठेवू हे करण्यासाठी आपण काय करणार? डेटा घेणार आणि बघणार, की काय-काय रिलेशन आहे. आणि वी विल रिकमेंडेड, की ओके, यू आर बायिंग, पीपल्स मोस्टली बायिंग पोटॅटो, also buying tomato sauce. So keep the tomato sauce in your supermarket. That's how you are selling. So आपण जे काही रिकमेंडेशन सिस्टीम आपण Amazon, Flipkart वरती बघतो, ओके, दिस इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ अनसुपरवाइज मशीन लर्निंग. सो असं मशीन लर्निंग त्यांच्या पाठी बॅक सिस्टीमला रन करते, ज्याच्यामुळेच आपल्याला खाली ते प्रोडक्ट्स काय होतात? रिकमेंडेड येतात. कळालं? So this is called as a association type of unsupervised learning, or it is also called as a recommendation kind of machine learning. कळालं? This is a best example of this. ओके. तर आता आपण बघितलं अनसुपरवाइज लर्निंग. सुपरवाइज बघितलं, अनसुपरवाइज बघितलं. सो अनसुपरवाइज म्हणजे काय? वी डोंट हॅव एनी टीचर. अगेन, टू सॉल्व्ह दोज टाइप ऑफ प्रॉब्लेम, वी हॅव सॉ क्लस्टरिंग टाइप ऑफ अल्गोरिदम. त्याच्यामध्ये आपण के मीन्स बघितलं, डीबी स्कॅन बघितलं, हेरार्किकल बघितलं. म्हणजे फक्त आपण नावं घेतली त्याची जाणून. त्याच्यानंतर आपण व्हिज्युअलायझेशन अँड डायमेन्शनल रिडक्शन टेक्निकची नावं बघितली. दॅट इज कॉल्ड ॲज अ PCA, टिझनी ब्रॉडली. त्याच्यानंतर आपण अनोमली डिटेक्शन्स बघितलं आणि नेक्स्ट बघितलं असोसिएशन.
Now let's move to the semi-supervised learning. Now, what is a semi-supervised learning? Semi means it is a combination of supervised and unsupervised learning called as a semi-supervised learning. आणि रिअल टाइम मध्ये हे आपल्याला खूप वेळा बघायला भेटतं. नॉट ऑल द कंपनीज ऑर द ऑर्गनायझेशन हॅव्हिंग द लेबल डेटा. म्हणजे काय? काही डेटा लेबल असतो. जर आता तुम्ही ह्या डायग्राम मध्ये बघितलं तर सम ऑफ ॲज अ ट्रायंगल, sum of is a square. So this is called as a label data, and some data is a unlabeled. So when we are giving such a data label and unlabeled to the algorithm called as a semi-supervised learning. Okay, because आपल्याकडे डेटा लेबलच असेल याची काही गॅरंटी नाहीये, कारण डेटा लेबल इट इज अ व्हेरी टाइम कन्झ्युमिंग टास्क अँड इट इज अ व्हेरी कॉस्टली. ओके, सो दिस टाइप ऑफ प्रॉब्लेम कॉल ॲज अ सेमी सुपरवाइज. आता याचा एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो. एव्हरीवन हॅज अ गुगल फोटोज इन देअर ॲप. ओके, वेन यू ओपन एनी फोटो, ओके, some people's getting name, some people's are unnamed. But if you label those name, for example, तुमचा कोणता एक मित्र असेल, तुम्ही बघितलं तुमचं नाव येतं. फॉर एक्झाम्पल माझं नाव साईनाथ, तर माझं नाव येणार साईनाथ, पण दुसऱ्या मित्राचं नाव नाही येणार. बट वन्स यू लेबल दॅट डेटा, वेन यू ओपन द अनदर फोटोज इन युअर अल्बम, देअर ऑल्सो युअर फ्रेंड नेम ऑफ फ्रेंड इज कमिंग अप. बरोबर, त्याचं नाव सुद्धा तुम्हाला काय करायला लागतं, दिसायला लागतं. दिस टाइप ऑफ हे कसं झालंय, दिस इज अ कॉल एज अ सेमी सुपरवाइज लर्निंग. सो मोस्टली आपण इंडस्ट्रीमध्ये सुद्धा हेच करतो. डेटा आपण लेबल करतो अँड विल ट्राय टू फाइंड आउट द अनलेबल्ड डेटा, आणि त्याला आपण लेबल करण्याचा प्रयत्न करतो युझिंग सुपरवाइज अनसुपरवाइज लर्निंग. ओके, सो दिस इज कॉल एज अ सेमी सुपरवाइज लर्निंग. Okay, it is a combination of supervised and unsupervised learning. समजलं? नेक्स्ट आहे reinforcement learning. Okay, this is a type of algorithm where we are not giving any kind of data. आपण याच्यामध्ये कोणताही डेटा देत नाही. This is one of the algorithm mostly used in a game. मग तुम्ही म्हणाल डेटा नाहीये सर, तुम्ही तर अगोदर सांगितलं होतं की मशीन लर्निंग इज अ समथिंग दॅट वी आर गिव्हिंग अ डेटा टू द अल्गोरिदम tries to learn from the data and give the output. But reinforced learning, we are not giving any data. However, we are making agent is nothing but a robot, you can say, and asking them to do the action. जर आता तुम्ही ह्या एक्झाम्पल जर मध्ये जर बघितलं, वन सेकंड, लेट मी थोडं झूम करतो मी. ओके ओके, तर याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर दिस इज अ एजंट, दिस इज अ एन्व्हायरमेंट, अँड वी आस्किंग देम टू डू द ऍक्शन, अँड बेस्ड ऑन ऍक्शन वी आर गिविंग यू rewards. Okay, if agent moves to this fire, we saying you get a penalty which is -50 point. Okay, and if that agent move towards the water, we will give the reward. So based on your action, we will give penalty. Based on action, we will give the reward. If reward is there, it will learn. So it will try to learn from which action I got the reward and try to keep that in there in his learning. And accordingly, whenever he get the new things, he will learn. याचं मी साधं सरळ जर एक्झाम्पल द्यायचं तर लहान बाळ पहिल्यांदा जेव्हा चालायला सुरुवात करतं तेव्हा ते 2 वेळा खाली वेळा पडतं. किंवा दुसरं अजून एक सिंपल मध्ये सांगायचं झालं तर फायर, लहान बाळ ज्यावेळेस फायरला टच करतं तेव्हा समजतं, त्याला पहिल्यांदा माहित नसतं हे फायर आहे की नाही, पण ज्यावेळेस तो फायरला टच करतो तेव्हा त्याला भासतं आणि तो त्याचा हात काय करतो, मागे घेतो. म्हणजे याला समजतं की याला हात लावल्यानंतर काय होणार, आपल्याला भाजणार. पुन्हा जर तुम्ही त्याला ते दाखवलं तर तो करेल का, ते नाही करणार. सो दिस टाइप ऑफ लर्निंग कॉल ॲज अ रिएन्फोर्समेंट लर्निंग. सो अल्गोरिदम ट्राईज टू लर्न फ्रॉम देअर ऍक्शन. आणि असंच एक अल्फागो नावाची गेम आहे. ही गेम अल्फागो नावाची गेम आहे, त्याच्यामध्ये एक डीप माइंड अल्फागो प्रोग्राम होता, ज्याच्यामध्ये एका ऑर्गनायझेशननी युझिंग रिएन्फोर्स लर्निंग एक बॉट तयार केला होता.
आणि त्या बॉटला विनिंग स्ट्रॅटेजीज फक्त शिकवल्या होत्या, की असं खेळलं तर तुला पॉईंट्स मिळतील, असं खेळलं तर तुझे पॉईंट मायनस होतील. अँड ज्यावेळेस मे 2017 मध्ये एक वर्ल्ड चॅम्पियन आहे KG नावाचा, त्याची गेम ह्या बॉट बरोबर ठेवली होती. अँड यू नो द बॉट हॅज वोन दॅट गेम. ओके, त्या बॉटनी ती गेम जिंकली. ओके, सो दिस इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ द रिएन्फोर्स्ड लर्निंग. वी आर enabling the robots or the computers to learn from their action. सो अशा प्रकारे आज आपण टाइप्स ऑफ मशीन लर्निंग अल्गोरिदम बघितले. मी पुन्हा एकदा सांगतो, आज आपण कोणते कोणते मशीन लर्निंग बघितले. एक बघितलं सुपरवाइज मशीन लर्निंग. सुपरवाइज मध्ये पुन्हा आपण 2 बघितलं, दॅट इज कॉल ॲज अ क्लासिफिकेशन टाइप ऑफ अल्गोरिदम आणि रिग्रेशन टाइप ऑफ अल्गोरिदम. क्लासिफिकेशन आणि रिग्रेशन मध्ये आपण पुन्हा वेगवेगळे टाइप ऑफ अल्गोरिदम बघितले. KNN, दॅट इज K नियरेस्ट नेबर, लिनियर रिग्रेशन, लॉजिस्टिक रिग्रेशन, ओके, SVM, okay, then the decision tree, random forest, and then neural network. This is called as a supervised machine learning. Then आपण बघितलं unsupervised machine learning, that is data without a label or data without a teacher, in short. And in unsupervised we understand clustering type of algorithm ची नाव माहिती. Again in clustering we saw k-means, okay, then DB scan, hierarchical, बरोबर. Again, in unsupervised, we found anomaly detection. After that, we saw some visualization and dimensionality reduction algorithm, right? And next, I think we saw association. Okay, that is called as a recommendation system. So this is also called as a unsupervised. After that, we saw semi-supervised algorithm. So semi-supervised is a combination of supervised and unsupervised, means label plus unlabeled data. Okay, example लक्षात काय ठेवायचंय? Google Photoshop. And the last but not the least, that is called as a reinforcement learning, where we are not providing any data, but we are asking a bot to learn from their action. Action बरोबर झाली, त्याला आपण रिवॉर्ड देणार. ऍक्शन चुकी झाली तर पेनल्टी देणार. होप मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. खूप जास्ती लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला कळालं असेल तर लाईक करा, नसेल कळा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही डाऊट्स असतील मी ते कमेंटच्या थ्रू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. जर ते शक्य नसेल तर मी पुन्हा डाऊट क्लिअरिंग व्हिडिओ सुद्धा तुम्हाला घेऊन येईल. पण हा फक्त एक ओव्हरव्ह्यू होता टाइप्स ऑफ मशीन लर्निंग. डिटेलमध्ये व्हिडिओ आपण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बघणार आहोत. थँक यू सो मच अँड ऑल द बेस्ट.